महासंघ एक संघटना आहे, त्यांचं अधिवेशन होतं, त्यामध्ये मी आलो होतो. त्यांच्या कार्यक्रमात मी एक भाग म्हणून होतो. त्या ठिकाणी ओबीसी आयोगाची एक बैठक पण लावली मी. दोन्ही या ठिकाणी सरकारी कंपन्यांसोबत आणि चीफ सेक्रेटरी, DGP आणि शिक्षण क्षेत्रातील अधिकारी आणि सामाजिक न्याय मंडळाचे सर्व अधिकारी बैठक झाली. इथले प्रश्न ऐकून घेतले. ओबीसीबद्दल काही जातींचा समावेश केंद्रामध्ये करायचा, हे विषयात नवीन काही जाती आहेत त्यामध्ये सतर्क जात आहे की ओबीसीमधून काढलेली आहे, त्याचा विषय आला. असाच एकदा प्रश्न आला इथे गवळी समाजाचा. हे सगळे ओबीसीमध्ये परत घेण्याकरता प्रयत्न करायचे जी काही बातमी तुम्हाला आता मी या ठिकाणी आलो गवळी समाज बांधण्याच्यामध्ये त्यांना पण ओबीसीमध्ये देण्याकरता विषय सांगितले आणि अशा प्रकारे कार्यक्रम होता ते मी आलो. आणि आता मुख्यमंत्री राज्याचे त्यांनी पण भेट घेतली. महाराष्ट्र मुख्यमंत्री होते त्याने पण त्यांची पण भेट झाली, राज्यपालांनी भेटली. आणि इथले जे इश्यू आहेत ओबीसी संबंधात मेडिकल कॉलेज आणि उच्च शिक्षणाबद्दल ते पण विषयावर चर्चा करून आता मी आपल्या आयोगाचं एक काम पूर्ण केलं आणि महासंघाच्या कार्यक्रमात उपस्थित राहून गेली त्यांची चर्चा करून निघत आहोत. आता रात्री दिलीपजी चावंगे यांच्या घरी मी आता आलो होतो भेटीला. समाजाला चर्चा केली, स्नेहभोजनही केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या. ते प्रश्न आहेत माझ्यासोबत महाराष्ट्राचे अध्यक्ष पण आलेले आहेत. सगळ्यांची चर्चा करून निघतो आहे. धन्यवाद. गोव्यातून मागणी होते की गवळी समाजाला ST समाजात घालण्याची आणि आपण ओबीसी समाजात काही आलं नाही. ओबीसीमध्ये घेण्याकरता आलेलं आहे. तिथं काय समाजवर्धने जात घेण्याकरता नाही. इथं मी पाहिलं की ते आपलं लिव्हिंग सर्टिफिकेट आहे TC, त्याच्यात कुठं जातीचा कॉलम नाही. हे या ठिकाणी काय कर मला कळलेलं नाही. मी आता सूचना केल्या सेक्रेटरीला आणि CMला की आता जेव्हा शाळेमध्ये दाखला करताना जातीचा उल्लेख त्या ठिकाणी नसल्यामुळं अनेक ठिकाणी मुलांच्या शिक्षणाच्या वेळेस जातीचा उल्लेख झालेला नाही. तो चुकीचा आहे. जेव्हा जातच लिहिली नाही तर जात निर्माण कशी होणार, लिहावी लागेल का? जनगणना होणार आहे समोर, सगळ्यांनी आपल्या जातीचा उल्लेख करावा असं मी त्यांना सूचना केलेली आहे. थँक्यू.